नमस्कार. परवाच नुकतेच ज्येष्ठ पार्श्वगायिका आदरणीय आशा भोसले या सूरसाधिका वैकुंठवासी झालेल्या आहेत. जरी त्या देहरूपी आपल्यामध्ये आज उपस्थित नसतील तरी असंख्य गाण्यांच्या पैलूमधून अनेक विषयांवरती त्यांचे असंख्य गाणे आहेत, अनेक भाषांमधून आहेत आणि जीवनातील प्रत्येक रागावरती, प्रत्येक अनुरागावरती, प्रत्येक विषयांवरती आशाताईंचं गाणं आहे. आनंदाच्या प्रसंगी आहे, सुखाच्या, दुःखाच्या अनेक असे प्रसंग आहेत की त्यामध्ये आशाताईंनी आपल्या स्वर साधनेने सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध मोहित केलेलं आहे. आणि हे गारुड चंद्रसूर्य आहे तोपर्यंत प्रत्येक रसिक श्रोत्याच्या मनावरती हे गारुड राहणारच आहे. त्यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त आदरणीय सुरेश भट यांनी एक लिहिलेली कविता आज आपल्या समोर या ठिकाणी सादर करणार आहे. तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो. आता न तुझे कुठल्याही जखमेशी देणे घेणे, पाऊस तुझ्यावर साऱ्या सौख्यांचा बरसत राहो, पाऊस तुझ्यावर साऱ्या सौख्यांचा बरसत राहो. हा कंठ तुझा अलबेला, हा कंठ तुझा अलबेला, हा रंग तुझा मतवाला, हा कंठ तुझा अलबेला, हा रंग तुझा मतवाला. तलवार तुझ्या गाण्याची, तलवार तुझ्या गाण्याची, बिजली सम चमकत राहो, बिजली सम चमकत राहो. तू सरगम सुख दुःखाचा, तू सरगम सुख दुःखाचा, जपलास कसे उमजेना, तू सरगम सुख दुःखाचा, जपलास कसे उमजेना. हा कैफ तुझा, हा कैफ तुझा माझ्याही धमन्यातून उसळत राहो, धमन्यातून उसळत राहो. तुझ बघून हटल्या मागे, तुझ बघून हटल्या मागे, आलेल्या वादळ वाटा, तुझ बघून हटल्या मागे, आलेल्या वादळ वाटा. सुखरूप तुझ्या गीतांचे, सुखरूप तुझ्या गीतांचे, गझलांचे गलबत राहो, गझलांचे गलबत राहो. तू अमृतमय मद्याचा खळखळता अक्षय प्याला, तू अमृतमय मद्याचा खळखळता अक्षय प्याला. एक एक घोट सुकलेल्या, एक एक घोट सुकलेल्या, शब्दांना फुलवत राहो, शब्दांना फुलवत राहो. ही सांजन आयुष्याची, ही सांजन आयुष्याची आताच उजाडत आहे, ही सांजन आयुष्याची आताच उजाडत आहे. चंद्राला उमगून गेले, सूर्याला समजत राहो, चंद्राला उमगून गेले, सूर्याला समजत राहो, सूर्याला समजत राहो. तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो, हे असेच विसरत राहो.